नमस्कार, मी शेफ मानसी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करते आहे रुचकर मेजवानीमध्ये। आज आपण बघणार आहोत चिकन घी रोस्ट। तर सुरुवात करूया आपण। अगोदर मी गॅस पेटवते। आपल्याला यामध्ये लागणार आहे लाल मिरच्या। त्यामध्ये मी कॉम्बिनेशन मध्ये मिरच्या घेतल्या आहेत, एक तर बेडगी मिरची आणि काश्मीरी मिरची। या मिरच्यांमुळे आपल्या चिकनला जो रंग येणार आहे तो फार छान येणार आहे आणि बेडगी मिरची फार तिखट नसते। त्यानंतर आपण 1 टीस्पून घेऊया सोप। त्यानंतर काळी मिरी घालूया आपण, जवळपास अर्धा चमचा घेते। त्यानंतर धने, अख्खे धने घेतोय आपण 1 टीस्पून आणि 1 टीस्पून घेतोय आपण जिरा। आपण याला छान असं कोरडच भाजून घेणार आहोत जोपर्यंत याचा सुगंध येत नाही तोपर्यंत। यामध्ये आपण तेल वगैरे काहीच ऍड करणार नाहीये। छान असा सुगंध आलाय। आता आपण याला काढून घेऊया। गॅस बंद करते। आपण याला एका प्लेट मध्ये काढून घेऊया। आपले हे जिन्नस भाजून झालंय। आता मी त्याला मिक्सर मध्ये टाकते। यामध्येच घालणार आहोत आपण एक 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक अगदी अर्धा इंच आल्याचा तुकडा। त्यानंतर इथे मी एक सुपारी एवढी चिंच घेतली आहे, त्याला आपण अगोदरच भिजवून ठेवलंय आणि याचा कोळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे। मी याचा कोळ करून घेतेय छान। याचं की इन्ग्रेडियंटच एक तर बेडगी मिरची आणि हा चिंचेचा कोळ। यामुळे जी चव आणि जो रंग आपला चिकनला येणार आहे तो अगदी सुरेख असणार आहे। यामध्ये आपण हा कोळ टाकून घेऊया असा। आपण यामध्ये अगोदर पाणी घालणार नाहीये, आपण याला पहिले कोरडच बारीक करून घ्यायचं आणि लागेल तसं आपण पाणी घालूया। एकदा उघडून बघूया। आता आपण यामध्ये पाणी घालणार आहोत। अगदी मोजक्या हातानेच पाणी घालायचं आहे। आता आपण बघूया आपलं वाटण झालंय का। वाव, छान आपलं असं वाटण तयार झालंय आणि रंग सुद्धा खूप सुरेख आलाय, तुम्ही बघू शकता। आता आपण याला एका बॉल मध्ये काढून घेऊया। आता आपण हा मसाला यामध्ये काढलाय। आता यामध्ये मी हे जवळपास 250 ग्रॅम चिकन घेतलंय, ते आपण आता यामध्ये घालूया। यामध्ये जाणार आहे आपलं दही, जवळपास 2 चमचे घेतेय मी। आणि आता मी घालते हळद। हळद अगदी किंचित घालायची आहे आपल्याला, आणि मीठ चवीप्रमाणे। छान असं याला मिक्स करून आपण मॅरिनेट करूया। आणि यामध्येच आपण घालणार आहोत अर्धा टीस्पून मिरेपूड आणि एकदा छान असं मिक्स करून घेऊया। आपलं आता हे मॅरिनेशन रेडी झालंय। याला आपण जवळपास 1 तास मॅरिनेट करायला ठेवूया। आपला 1 तास झालाय। आपलं चिकन सुद्धा मॅरिनेट झालं आहे छान। आता आपण गॅस पेटवूया। आपल्या चिकनचं नावच चिकन घी रोस्ट आहे, त्यामुळे आपल्याला खूप असं छान तूप घालायचं आहे। तर साधारण इथे मी 2 टेबलस्पून तूप घेतलंय, जे मी इथे घालते पूर्ण। आपलं तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण कांदा घालायचा आहे। एक छोटा मीडियम साईजचा कांदा मी इथे घेतला आहे। कांदा सुद्धा आपल्याला छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। कांदा आपला छान असा परतला गेलाय। आता याच वेळेला आपल्याला हे जे आपलं मॅरिनेटेड चिकन आहे ते आपण यामध्ये घालणार आहोत आणि याला सुद्धा आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे। आपण एक साधारण 3 ते 4 मिनिटं याला छान भाजून घेतलंय। आता यावर आपण झाकण ठेवूया आणि 5 मिनिटं शिजू देऊया। मी झाकण ठेवते। आपले 5 मिनिटं झाले। आपण एकदा उघडून बघूया। वाव, आपल्या मसाल्याला सुद्धा छान तूप सुटलं आहे। आपण जितकं चिकन भाजत जाऊ तसा या मसाल्याचा रंग अजून डार्क होत जाणार। आता या स्टेजला जे आपण वाचवून ठेवलेलं तूप आहे ते परत घालायचं आहे। तूप भरपूर लागणार आहे कारण आपल्या रेसिपीचं नावच चिकन घी रोस्ट आहे। यासोबतच आपल्याला मी इथे कढीपत्ता टाकते फ्रेश असा छान,
आणि याला पुन्हा एकदा आपण छान परतून घेऊया। यामध्ये मसाले तुम्ही बघितलं असेल मी मॅरिनेशनमध्येच घातले होते, त्यामुळे आपल्याला इथे वरती मसाले एक्स्ट्रा घालायची गरज नाही आहे। आता यामध्येच आपल्याला गूळ घालायचा आहे थोडासा, कारण यामध्ये आपण चिंच टाकली आहे, त्या चिंचेची टेस्ट जी आहे ती आपल्याला बॅलन्स करावी लागेल, म्हणून आपण यामध्ये थोडासा गूळ घालतोय। आणि पुन्हा थोडीशी मिरेपूड, अगदी थोडी घालायची आहे, फार नाही। आता मी यामध्ये पाणी घालते आहे, चिकन शिजण्यापुरतंच, फार नाही घालायचं आहे आपल्याला। पाणी घातल्यानंतर एक छान असं परतवून घेऊया याला आपण। आता याला आपल्याला कमीत कमी एक 10 ते 15 मिनिटं शिजू द्यायचं आहे, त्यासाठी मी झाकण लावते आहे। आपले 15 मिनिटं झालेत, आपण बघूया आपलं चिकन झालंय का। वाव, छान असं ज्युसी आणि मस्त शिजलं आहे आपलं चिकन। आता आपण याला सर्विंग बॉलमध्ये सर्व करून घेऊया। मी गॅस बंद करते आणि इथे छान असं रेडी झालं आहे आपलं चिकन घी रोस्ट। आणि आता यावर आपण घालूया मस्तपैकी तूप आणि इथे तुमचं तयार आहे चिकन घी रोस्ट। याला तुम्ही पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता आणि तुमच्या गार्लिक नान सोबत सुद्धा खाऊ शकता, जेही तुम्हाला आवडतात त्यासोबत तुम्ही याचा आनंद लुटा। आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी।